तासात जातो. हां, तर तुम्ही अँटीबायोटिक वगैरे घेऊन सुद्धा काय कमी झालं नव्हतं. 15 दिवस खाल्लं होतं अँटीबायोटिक. हां, मला 4थ्या दिवशी कमी येतो, 5व्या दिवशी आलंच कमी. 5व्या दिवशी कमी झालं. होय. आयुर्वेद फास्ट आहे का स्लो आहे? सुपर फास्ट आहे. सुपर फास्ट आहे. बरं. दाखवायला आलता डॉक्टरांना मी 2 वेळा घेतलं होतं. तिने परत आणि मला 900 रुपये औषध दिलं. 2019 मध्ये तुम्ही आता दाखवायला आलता. हां. त्यानंतर तुम्ही बरोबर 5 फेब्रुवारीला मला दाखवायला आला की वाटलं की तुम्हाला एकदा हां. आयुर्वेदिक घेऊन बघा. तर 5व्या दिवशी फरक पडला व्यवस्थित. पूर्ण खोकलाच घेतली. 10 दिवसाचं औषध दिलं. हां, 5व्या दिवशी गेलं. गेलं. म्हणूनच आम्ही म्हणतोय की आयुर्वेद फास्ट काम करतोय, फक्त वेळेत यायला पाहिजे.